आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. लग्नाच्या आधीच काही गोष्टींवरून ते एवढं ताणतात, मग लग्न झाल्यानंतर हर्षदाला त्रास देणार नाही त्याची काय गॅरंटी आहे? अरे अगं आई, मला जे कळतंय मला जे दिसतंय ते तुम्हाला का कळत नाहीये? ताई तुला पण. हे बघ गौरव, तुला जसं वाटतंय ना तसं काय पण होणार नाही, शांत राहत. आई, दादा बोलतोय त्याचा आपण विचार करायला पाहिजे. म्हणजे दोन्ही घरात ना लग्नाला मान्यता असून सुद्धा या दोघांनी पळून जाऊन लग्नाचा प्रयत्न का केला? हिला विचारलं तर ही सतत रडतच असते, इतकी काय घाई झाली आहे लग्नाची यांना. हे बघ चिटल्या, एक मिनिट, विघ्नेशच्या घरच्या या लग्नाला सतत नकार देत आहेत. मग या सगळ्यात काका जे म्हणतायत ना की हे लग्न मोडा, हे मला बरोबर वाटतंय. काहीतरी काय बडबडते तू? हेच मला कळत नाहीये, आपण नेहमी पडती बाजू का घेतोय? हे बघ, तुला आता काही गोष्टी नाही कळणार. मग काय ते समजावून सांगा ना. की काका म्हणतात तसं तुम्ही आमच्यापासून काय लपवताय? नाही रे बाबा. अगं मग गिरीजा ताईच्या आधी हर्षदाचं लग्न का? बरं, विघ्नच्या घरचे जे काही म्हणतात ते सगळं करायला आपण तयार होतोय, एकही प्रश्न न विचारता. आपण असं का करतोय? ताई, त्यांनी घातलेल्या अटी, त्यांनी दिलेल्या मागण्या या सगळ्या चुकीच्या आहेत हे तुला माहिती आहे. तरी पण तू स्वतःचा स्वाभिमान बाजूला ठेवून हे सगळं करायला तयार होतीयस ना? तू असं का वागतीयस? तू तिला जाब विचारतो? आई, मी जाब विचारत नाहीये, मी तिला ओळखतो म्हणून मला हा प्रश्न पडलाय. खर तर काकांच्या आधी ना हिने या सगळ्या गोष्टीला नकार द्यायला पाहिजे, पण असं करत नाहीये का? तू जरा गप्प बस, काहीतरी विचार करू नको तू. अगं आई, आज हे हर्षदा सोबत घडते, उद्या सुचित्रा सोबत घडेल ना. ताई तू असं का वागतीये? तुला चांगल्या शब्दात सांगितलेलं कळत नाही का? गप्प राहतो. अगं आई तू, हे बघ, तुमची ताई जे काय करते ना ते या घराच्या भल्यासाठीच करते. ती एवढं सगळं करते तुमच्यासाठी आणि तुम्ही तिलाच प्रश्न विचारताय? आई, मी तुला तेच सांगतोय, मी जाब विचारत नाहीये तिला. मला मग काय करतोय तू? हा, ती अशी का वागते असा प्रश्न पडलाय ना तुला? अरे आम्ही सगळे तुला सांगत होतो नोकरी कर, तेव्हा तुझी ताई आम्हाला सांगत होती की त्याला पोलीस भरतीसाठी वेळ द्या, तेव्हा तुला असले प्रश्न नाही पडले ते. या घराच्या चांगल्यासाठी झटणाऱ्या गिरिजाच्या वागण्याबद्दल कुणाला काही प्रश्न पडत असतील ना तर त्यांनी आपले प्रश्न घेऊन या घराच्या बाहेर चालतं व्हायचं. आई, अगं असं बोलू नकोस. बोलू दे मला. काय गो चिटल्या, एवढे मोठे झाला तुम्ही की तुमच्या ताईला प्रश्न विचारताय? आई, असं नाहीये ग, माझं फक्त एवढंच. आई, ताई, मी खूप बोलले, आय एम सॉरी. ताई,
चल रे बाबा। का फोन केलेस? मुळात आपण कोण बोलते? हे बघ पोरा, आपलं नातं काय? माझं त्या घराशी काही घेणं देणं नाहीये। ना मी कोणाचा मुलगा आहे, ना कोणी माझी आई आहे, ना माझं कुठलं घर आहे। हे बघ, तुला जे काय बोलायचंय ना ते इकडे येऊन बोल। हा ती बिचारी आर्या वाट बघते ना तुझी। तिचं नाव पुढे करून मी येईन असं वाटतंय का तुला? हे बघ, झालं गेलं विसरून जा, ये ना इकडे, मला जरा बोलायचंय तुझ्याशी। काय बोलायचंय? कि मी तिथे आल्यावर जीव घ्यायचाय माझा? अरे पोरा, मी कोणाचा नाहीये। मी काम करतो ना, हा नंबरच बदलून टाकतो म्हणजे कटकटच नको तुमची। हे बघ, मी तुमचा कोणी नाहीये, ना तुम्ही माझे आहेत। हा चल फोन ठेव। चल बघ, हवं तर मी पाय धरते तुझे, घरातल्या सगळ्यांना तुझ्या पाय धरायला लावते, पण तू ये ना, मला बोलायचंय, महत्वाचं बोलायचंय।